कोकणातील लोककलेचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तीन तास सप्त पात्रामध्ये गमन करणारे मग राजे कसे असतात? मग राजे हा अवतार कोणता आहे? राजे मानवी अवतारामध्ये 4 चक्र 2 नेत्र पंचयुक्ती गुप्त हा अवताराने कशी धारण केला? ऐकते राजे. अंश विष्णूचा मित्री भुवना कैसे ताईले मी भक्त जना पटवून देतो माझा जन्म खुनाग राधे पटवून देतो माझा जन्म खुना आलो धावून योगे योगे धर्मरक्षणा आलो धावून योगे योगे धर्मरक्षणा फरमाइशे म्हणून या ठिकाणी गीत सादर शॉर्टकट बोलतो. अरे काना कृष्ण मुरारी नको अडवू तू गिरधारी सांजे मला जाऊ दे घरी सांजे मला जाऊ दे
Thank you.